नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की आपण भाजी पेरलेली होती मुळ्याची. मागचं एक व्हिडिओ बघितला असाल भाजी विकतानाचं. तर आज भाजी काढूची. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बाकीचे सगळी सड्यावरच बेनावळ करतात काजींची, त्यामुळे आणि माका सांगितल्याने भाजी काढ तू, तोपर्यंत येतील ती. तोपर्यंत भाजी काढूया. थोडीशीच रवली आता, 2च मागात ही बघा. आणि इकडची सगळी झाली, लाल पाल्याची वगैरे झाली आणि आता पुन्हा याच्यात पेरायणार. तर चला काढूक सुरुवात करूया. मुळे झाले आहेत बरेचसे. हे बघा, पुन्हा पेरूची आहे, त्यामुळे ही जरा संपूची आहे बरीचशी काढून. आता बघ कसे पातळ असते तर मस्त रुगले असते रे. पाणी कमी लावतात त्यांना. लावते त्यांना भरपूर लावले. काढून टाकूचा सगळा. हे बघा केवढे मोठे मुळे झाले आहेत आणि याच्यापेक्षा होतात. हे बघा, तरी बघा मुळ्याची भाजी. पहिली घन होती त्यामुळे मुळे धरलेले नव्हते, कोवळे होते. तर आता चांगल्यापैकी मुळे धरले आहेत, म्हणजे व्यवस्थित. तर काढूया, थोडी काढून झाली आणि मग नंतर धुवून मग विकूक नेऊची आहे. भाजी एवढी मग काढते भाजी. तू धू पटकन, आता इलच नाही थंय मका सांगाक लागा नको. धू आणि बाजूक ठेव, मी बांधते पटकन. चांगले धू मुळे. मी बघ कसे धुतलंय, बघ बघ कसे धुतलंय. हे बघ, वाटा कोय घेणाऱ्या, वाटा कोया नाही घेईना म्हणजे याच्याने कोण गिराय करणार नाही. धू तू चांगले धू मुळे, पटापटी धू. एक मुळे धुईत रवा नको. मी बघ 5 मिनिटात जाणो काढून. अजून आणतंय काढून. एवढ्यात बरीचशी काढले असते आणखी. हय 3-4 जोडी खपवलंय. नाही म्हणता. फटाफट धू, बांधाक मिळा कवे. अजून 20 जोडी तरी होऊन दे. तुटान तोडूक देऊ नको. पाना पिकलेली काढून टाक. धू, मी जाते इकून येतोय. आणखी काढ थोडीशी आणि धुवून घरात घेऊन चल. पंप घराकडनं बंद कर. ऐक सांग झान घ्या नो. गो 5 मिनिटात येतंय कपून धामध्ये. तर चला मित्रांनो, भाजी विकू जाऊया.
सगळ्यांका काम म्हणजे तुकाच लावू काय काम, तू कामाडी नाहीस. आज जोगलवाडी जाऊची आहे भाजी घेऊन, त्या दिवशी आमच्याच वाडीत खपली, तर जोगलवाडी जाऊया. जोगलवाडीतल्या माणसांचे गजाले ऐकाया भाजी विकता विकता. तर चला. काय मुळो हा तर एक दी खाऊक मका हो, खाऊक नाही पुरी जुडी की खाऊक तकडे जा घराकडे, थंय काढतात थंय जा रे. थंय जुडी येतलो कसं सोडून देईन, मारती ना, मारूचे नाही माका मग. काय रे भाजी भाजी आणलंय मुळ्याची. अरे भाजी 10 रुपये, 10 रुपये का इकत नाही फुकट. मग 10 रुपये म्हटलं आणि परत विचारतात तू फुकट हा की इकत हा. हा काय होय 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 हॉटेल हा मुळो आबा कसलो तो कसलो हवी हा जाऊ कधी जा तर संध्या उद्या ताकद राहू कधी नाही रे बाबा नासता कसं रे. अरे मुळा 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 भाजी मुळा भाजी हा मुळो बघा एवढा हय खपली तर आता हे बघ जुडले किती 2-2 ठेवू. दोन हव्यात बघ कसले जुडी आहे बघ. काय काढलं पैसे आता देतास की नंतर उधारी गेल्या वर्षाचे अजून मिळाले नाही. भारी होत माणसा. काय आज रोख उद्या उधारा 40 रुपये. काय कबड्डी खेळायचं हॉटेल हा की कोणाकडे कोणाकडे पैसे दर त्याच्याकडे दी जा बघ. हा बरोबर 10 रुपये. नाही दुकानातून आणून दिलं ते आठवण नाही. कोसळ साठी घेऊचं आहे मुळे तसं नाही देऊचो घराकडे यावा. होय होय काढलेली या लाल भाजी ना या मुळ्याचीच मुळ्याची किती हवी या. हा यांका खाव खाव घराकडे येऊ सांग मोफत मुळे. ते रोज विकत घेतलेले सगळे दिले ना त्या ते दशरथ पैसे आता देत भाजी याचे. हा हा होय होय येतय ना. हा हॉटेल हा नामो आणा मेन नामो आणा. हा मग मग काय ना नामो तरी येतय. ए भाजी भाजी 2 घेतलं ओ भाजी सगळं मुळ्याची आजच्याक मुळे हे का एक बघूया नाही दिली जरा मीच घेतलेलं ही चांगली. हा आता त्या पोराक खाऊ तुमका ठाव का नाही ही ठेवत काव घेतल्या नाही बिचाऱ्याने एक ठेवला नाही एवढं लाडू कॅमेरा चालू तुमका या बघ मुंबईत देशात तो आता दिसणारच देशात पुरे महाराष्ट्रात दिसणारच. ते समजतला आता तुमका हव्या आमच्याकडे जाता ना तिकडे होय ते 2 दुडी थंय देत होय ते का हव्या ना हो ना. ते आमच्या आहे कवली जा तेव्हा येताना येऊ. हा ए भाजी धर बाबा 2 दुडी आहेस कपली बघलं मी चुका सांगलंय का आता हेच घेऊन टाक. पैसे घराकडे येत आहे ना मी. हा 10 रुपये किती घेतलं 2. एक तिसरी जागा होय हे का ठेवण्याचे तुमचे 2 देऊ ना घराकडे चलत. ए भाजी भाजी सपली आपण आता घराकडे ना आणतलंय तेव्हा मिळात
आणतंय हत घराडे बांधतं जुडी हा काय हे झालेले आहेत बुकिंग झालेले आहेत ते चुकात आता इथं तू पुढे येतोय मग माझी घेणं अशी काय करते माका गाडी हा बघतोय आता सकाळच्या नाही तर चल तुका किती 2 जुडी हवे आहेत मग चल गी कॅमेरा नको मारू का भाजी घेताना कॅमेरा हा भाजी घेताना था भाजी हा चला ही भाजी हा भाजी हा चल झाला इलो आता तू दुनियेत दिसणार अख्ख्यात पैसे आणता की पुन्हा देऊन येऊ हो काढून ठेवा इलो पैसे आणि रोख आज रोख उद्या उधार भाजी मुळ्याच्या लोकात गाळी घालणारच भाजी लगेच कपलेली या भाजी हवी ही आमची जोगलवाडी हा कळत रे माणसं नाही दिसतच वाटेत कोण नाहीत काय गो सिमेंट परत की गो हा भाजी आता आणतंय घराकडसून जाऊ आधी यांची देऊन टाकतोय आणखी हवी आता त्या यांची देऊची ना बबन काकांची ही घी किती हवी या घेऊ मोप हा घराकडे काढूची फक्त फोन लावतोय युट्यूबवर दाखवशी म्हणजे हॅलो भाजी पुष्पा काढूक सांग 20 जुडी भाजी हवी आणखी हा ही कपली जा खाली जा काढूक जा त्याच्याबरोबर बैलिले काय ही भाजी हवी आहे ना किती हवी आहे 2 जुडी हवी आहे हे तुका भाजी मुळे आहेत मोठे ओ भाजी हवी काय घेऊन येतोय मोठीशी बांधा आणतोय हा का आला घेऊन येतोय किती जुडी हवी किती हवी मोहऱ्याची नाही मुळ्याचीच मोहऱ्याची नाही मोहरीची आणायची मोहरीची भाजीच नाही आता पुन्हा पेरणार कधी तेव्हा सगळा जुडिओ बिडिओ बदलीस मग अरे किती हवी आहे तुका 2 जुडी आहे ना 3 जोडी मुळाची पाहिजे हा चला असला मुळा पाहिजे हो असलाच आहे आणि लाल भाजी अशी लाल नाही आहे भाजी रक्तासारखी पाहिजे होती मग नाही आहे ती एक ते रक्त सुकलेलं आहे त्यासाठी रक्त पातळ होऊसाठी हवी आहे त्यासाठी भाजी पाहिजे हा आणि मुळा जाड झालेला पाहिजे कोशिंबीर बनवायची काही कामार गेलं कुणकेश्वर मुळे काढा तुम्ही भाजी काढा हवी अजून 20 जुडी हवी आहे पुन्हा भाजी काढूक लाग भाजी काढ ना अगो हवी आहे मग पुन्हा ते पैसे देणार ना म्हणजे हा तेव्हा घेऊन जा मग देताय तुका होय चल काढूक लाग पटकन माका उशीर होता माझी आंघोळ वाईच काढ हो माझ्या गेलं का अजून का होतं मग अजून काय म्हणजे दुकान तू धू भाजी मी काढून आणते काढते मी काय एक्स्ट्रा एक्स्ट्रा नाही जेवढ्या मापात तेवढीच द्यायची तरी बरी एक्स्ट्रा विस्ट्रा काय नाही किती कपवलंय बघ चालीरने किती गिरायक आज भरपूरच कपली ओ बाप्पा भाजी बांधा यावा मी बांधतोय तुम्ही धुवा अहो हवी आहे घराडे नको हय जोगलवाडी देऊच्या बबन काकांपासून देऊचे तर मित्रांनो आज काळोख झालं आणि भाजी एक गिरायक तुटा जोगलवाडीतच कपणार आहे बाकी काही का कपणार नाही आणि पुणग्या काला असतं किती आज पुणग्या मॉप दिवसांनी येईला भाजी काढू काढ बाबा धू पटक्कन त्यांका आज मुळो दिसल्याबरोबर खुश मुळो दिसत नव्हतं तोपर्यंत कोण विचारित पण नव्हता जा पुढे म्हणून सांग
तू आहे चांगली, मी बांधते पटाकन. एका दोरात बांधायला नको नाही खाणार मी घराकडे गेली आणि एक ह्यो दोरांचो ह्या नाही अगो दोर होतो बट्टो आणि ते दोरात धर ते 2 मुळे दी. काय पिकलेला काढतोय. तर चला मित्रांनो, पुन्हा एक टोपली काढली भाजी. काढलेली होती, पुष्पा काढीत होता आणि पुन्हा हवी होती बऱ्याच जणांका. आरडान सांगत होतं भाजी हवी. तर ही बघा डोक्यात दिसत नसतंय काळोखात. कबड्डीची तयारी बघा, जोरदार कबड्डीची तयारी चालली आहे. होय, ठेवून काय करू. भाजी झाली. हा म्हैसो सांगतात ऐक. हॉटेलला काय रे के भाजी हवी. ही काय गेली. भाजी काय रे. भाजी हवी काय. भाजी जाम बोलतोय रे तू. इलय हे तुमचे 2 जुडी आहेत. बबन काकान सांगलाय मुळे मोठे हवे आहेत. भाजी तुमची किती हवी. फुडल्या झाडा खाली होत ना. हा तो बघून घेणार. हा बघ मोठी खायची बारीक खायची. हा तेवढेच सगळे तसेच आहेत. हे बघ तेवढेच आहेत. बघ हा चालत घे. भाजी घ्या तुमची ना एक जुडी. येऊ अगोदर ते पैसे दिले नात घे. पैसे दिले ना त्याचे. मी ऐकलंय नाही ना. होय 10 रुपये. पुढे होत ना अगोदर भाजी मोहरेची नाही घ्या. आता झालं, मी आता उद्या नांगरतलंय, दुसरी पेरतलंय. मेथीची पेर घाल. मेथी मला खराब होता. मेथीची ह्या होता ती मेथी नाही होत आपल्या. ती मरता जरा वर इली की मराक सुरुवात होता रोट्या. जमीन कोणाक हवी होती ती घर. पैसे नव्हते हे दिलेली. हा दिल्यानी दिलास. भाजी हवी काय. भाजी हवी. दोनच जुडी रवली आहेत. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपली भाजी संपलेली आहे. 2च जुडी रवली आहेत, ती काय सांगितलेली आहे. त्यामुळे भाजी झाली. तर व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मग तोपर्यंत बाय. असेच रवा, काळजी घ्या आणि भाजी खायत बसा. ती धुवची आहे का 3 जोडी हवी आहे. मग 2 आणायचो येताना. काय खालचं ठेवलेलं इथं. 2च जोडी रवलेली. बॅटरी चांगलं येतो रे. पैसे मोफच साठलेत. मोफ म्हणजे प्रमाणाच्या बाहेर नाही. साधारण भात काय ठेवलं चुली रच होतो. काय कपडे काढले नी. हा काढला. किती कामा केलं. गवात आणलं, ढोरांका लावलं, गोट्यातला शान भरलं, तरी सांगता कायच नाही केलं. पण भाजी काढली एवढी. चला बांधताय तू. हान जातो. आधी चाय दे तू. बाकीचं राहून देत मग बघताय काय. तर चाय दे. 3 जोडी रुपयाचे ठेव. ही येते खपून तोपर्यंत. याचा बॅटरी आहे माझ्या हातात. कॅमेरा धरणार नाही त्यामुळे ठेवते. आता कॅमेरा पुष्पाकडे हयत देते. ह्याचा काय तर 3राच चालला. हा एका एक तर घालतच थांब करतोय. तर चला अयत तामाया तोपर्यंत बाय.